धन्यवाद साईनाथजी। मगाशी प्रास्ताविक चालू असताना काही जणांचं आगमन या ठिकाणी झालं होतं। त्या सर्व रणरागिणींचं मी शब्दसुमनाने पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर कार्यक्रमाला पुढे वळण्यापूर्वी मी प्राजक्ता गावडे मॅडम यांना विनंती करतोय की कृपया रिया आळवेकर मॅडम यांचं स्वागत करायचं आहे। भारतातल्या पहिल्या तृतीयपंथी शिक्षिका रिया आळवेकर मॅडम असा सन्मान ज्यांना प्राप्त आहे, असं सन्मान यांचा सन्मान रिया आळवेकर मॅडम यांचा सन्मान कोकणशाही आणि स्वामिनी एज्युकेशन यांच्या मंचावर होतोय। स्वामिनी एज्युकेशनच्या सर्वेसर्वा प्राजक्ता गावडे मॅडम यांच्या हस्ते हा सन्मान होतोय। धन्यवाद मॅडम। यानंतर ज्या काही रणरागिणी या ठिकाणी मंचावर उपस्थित आहेत त्या सगळ्यांचा सन्मान आज कोकणशाही न्यूज चॅनल आणि स्वामिनी एज्युकेशन यांच्या संयुक्त मंचावर होणार आहे। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।